Hello students, in today's lecture we will be revising the causes and ways of dealing with conflict in interpersonal relations. So let's see. Causes of conflict in interpersonal relationship. Okay, means when we come across interpersonal relationship that too into the workplace. Is it important? Yes, it is very important. Why it is important? Yes, it is important because, okay, see, many of the things that is, okay, if you think that the organization's goals, okay, organizational goals, they should be achieved in time, okay, if you think that, okay, everything should go in the right direction, okay, nothing should interrupt your work, okay, you need to care about interpersonal relationship at workplace, okay, bagha जेव्हा आपण इंटरपर्सनल रिलेशनशिपचा विचार करतो इंटरपर्सनल रिलेशनशिप खरंच महत्त्वाचं आहे का ओके आणि ते सुद्धा वर्कप्लेसमधलं जे इंटरपर्सनल रिलेशनशिप आहे ते महत्त्वाचं आहे का येस खरंच आहे का आहे कारण की जेव्हा आपण ऑर्गनायझेशनचे गोल्स चा विचार करतो जेव्हा आपण ऑर्गनायझेशनच्या गोल्सचा विचार करतो ऑर्गनायझेशनचे गोल्स जे आहेत ते कधी अचीव करू शकतो आपण ओके जेव्हा टीम वर्क होईल ओके आता टीम वर्क जेव्हा किंवा केव्हा ओके पॉसिबल होईल जेव्हा टीममधले प्रत्येक व्यक्ती टीममधले व्यक्तिमत्व जे आहेत व्यक्ती जे आहेत ते कॉपरेशनने वननेसने एकत्रित येऊन टुगेदरनेसने जेव्हा काम करतील तेव्हाच ते शक्य होणार आहे सो ओके वेन टू ऑर मोर पीपल दे कम टुगेदर अँड दे वर्क वन थिंग विच इज कॉमन इज येस आयदर दे विल बी फ्रेंड्स ऑर ओके ड्यू टू सम रीझन्स वॉट विल हॅपन ओके देअर माईट बी कॉन्फ्लिक्ट बिटवीन दिस पीपल सो वॉट आर द डिफरंट कॉजेस ऑफ कॉन्फ्लिक्ट इन इंटरपर्सनल रिलेशनशिप येस द फर्स्ट वन इज कंपॅटेबिलिटी ओके कंपॅटेबिलिटी वॉट इज कंपॅटेबिलिटी येस टू इंडिव्हिज्युअल्स इन अ रिलेशनशिप मस्ट बी कंपॅटेबल with each other. There should be no scope of conflict and misunderstandings in a relationship. Individuals from similar backgrounds and similar goals in life do extremely well in relationships. People with different aims, attitude, thought processes find it difficult to adjust and hence fail to carry the relationship to the next level. Okay, see what is compatibility. Compatibility means, okay, how much you are able to work with other person. Okay, how much you are able to stay with other person. Okay, bagha compatibility manche nemka kay? ओके कंपॅटेबिलिटी म्हणजे नेमकं काय कंपॅटेबिलिटी म्हणजेच ओके तुम्ही दुसऱ्या व्यक्तीबरोबर किती छान प्रकारे राहू शकाल किंवा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीबरोबर किती छान प्रकारे राहू शकता ओके आता वेन यू आर वर्किंग इन अ वर्क प्लेस वेन यू आर वर्किंग इन टू अ वर्क प्लेस ओके व्हॉट हॅपन्स देअर Yes, when we are working at a workplace, surely what happens? Yes, we are able or unable. We are able or unable to work together. Okay, why? Yes, see, in the last lecture, we have gone through many aspects, okay, as well as we have gone through many problems into interpersonal relationship, okay. See, when you are working into a team, okay, two or more people, whenever they are grouped into a team,
ओके फॉर कम्प्लीटिंग अ प्रोजेक्ट और कम्प्लीटिंग अ टास्क. ओके व्हाट माइट हैपन? येस श्योरली येस इफ देर इज लैंग्वेज डिफरेंसेस, ओके इफ देर आर कल्चरल डिफरेंसेस, ओके इफ देर इज नो रिस्पेक्ट, ओके इफ देर कॉमन गोल्स आर डिफरेंट, इफ देर इंटरेस्ट इज डिफरेंट, इफ देर फैमिली बैकग्राउंड इज डिफरेंट, ओके इफ देर कॉमन गोल्स आर डिफरेंट, ओके ड्यू टू ऑल दिस रीजन्स, ओके ड्यू टू ऑल दिस रीजन्स टू पीपल, ओके दे माइट नॉट मैच विथ ईच अदर, दे माइट नॉट मैच विथ ईच अदर, ओके एंड ड्यू टू दिस व्हाट हैपन्स? So, when individuals having dissimilar things, heterogeneous things, okay, when they come before one another, what happens is, yes, within few minutes or within few duration itself, they might enter into, yes, conflict. Because they are not compatible with each other. Okay, so compatibility can be one of the problem or cause of conflict into interpersonal relationship. Then communication. Okay, communication, yes, it does plays a pivotal role in all types of relationships, whether it is personal or professional. Okay, see, communication. Yes, verbal, non-verbal communication. Okay, see, when we think about communication, yes, surely, communication can solve many of the problems. Okay, if we share our feelings, our emotion with other person, okay, how do we feel? We feel very light. Right, we feel light at our heart. Okay, now feelings must be expressed and reciprocated in relationship. Okay, means what? Okay, you need to share your feelings with other person, then only you will be able, okay, to generate that compatibility or bonding with other person. Okay, see, once again we will revise what is interpersonal relationship. Yes, a strong bond between two or more individuals, okay, who share common goals and all those things, okay, is called as interpersonal relationship, right? Okay, so somewhere, unless until you disclose your feelings, your emotions with the other person, okay, your relationship will not be reciprocal. Or okay, if you are not sharing anything with your partner, with the person, friend, okay, and your friend is sharing all the things with you, okay, see, it will be one way. It will be one way. Okay, so when it comes to communication, okay, if it is one way or if the communication itself is not proper, okay, then what will happen? If the communication is not proper, surely, yes, it will be resulting into quite a conflicting phase. Okay, it will be resulting into quite a conflicting phase. Okay, then individuals need to communicate with each other effectively for better understanding. Okay, means you need to, yes, communicate with each other. You need to communicate with each other in a proper manner. Okay, do not stay mum as it leads to problems and misunderstandings. Okay, see, if there is any misunderstanding, what you are supposed to do? Yes, you are supposed to disclose. So if you think that
सिंगल मिसअंडरस्टँडिंग इट माइट रिझल्ट इन टू हेवी प्रॉब्लम. ओके, वॉट यू आर सपोज टू डू, येस यू आर सपोज टू स्टॉप और यू आर सपोज टू येस कम्युनिकेट विथ अदर पर्सन. ओके, इफ यू स्टे साइलेंट देन वॉट विल हैपन, येस द मिसअंडरस्टँडिंग विल बी कंटिन्यूड. ओके, टू दैट एक्सटेंट ओके इट माइट रिजल्ट इन टू कॉन्फ्लिक्ट. ओके, सो कम्युनिकेशन इज वेरी इंपॉर्टेंट एंड मिसकम्युनिकेशन कैन बी अ कॉज ऑफ कॉन्फ्लिक्ट इन इंटरपर्सनल रिलेशनशिप. बघा आपण कॉजेस बघतोय कॉन्फ्लिक्ट इंटरपर्सनल रिलेशनशिपमध्ये कसं होऊ शकतं किंवा कोणत्या कोणत्या कारणामुळे होऊ शकतं. तर पहिलं बघितलं आपण कंपॅटेबिलिटी. बघा दोन व्यक्ती ओके समजा एका एकमेकांच्यापेक्षा वेगळे असतील, ते त्यांचे क्वालिटीज स्किल्स ओके गोल्स पॅशन फॅमिली बॅकग्राऊंड सगळ्याच गोष्टी वेगळ्या असतील आणि तुम्ही त्यांना एखाद्या टीममध्ये समजा ग्रुप केलं असेल. ओके, बघा जेव्हा त्यांच्या सर्व गोष्टी वेगळ्या असतील तेव्हा ते एकमेकांना कॉम्पिटिटर म्हणून किंवा स्पर्धक म्हणून बघत असतील तर काय होऊ शकतं, डेफिनेटली त्यांच्यामध्ये जे आहे बॉन्डिंग तयार होणारच नाही. ओके, आणि बॉन्डिंग कुठलं तयार होईल त्यांच्यामध्ये झालं तरी कॉम्पिटिशनचं बॉन्डिंग तयार होईल. याच्यामुळे काय होईल तर ओके ह्या दोन व्यक्तींमध्ये ओके भांडणं होण्याची शक्यता जास्त होईल, डिस्प्यूट होण्याची शक्यता जास्त होऊ शकते. ओके, नेक्स्ट आहे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन म्हणजे काय? ओके, कम्युनिकेशन म्हणजे काय? बघा ओके दोन व्यक्ती जे आहेत, दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती जे आहेत जे एकाच वर्कप्लेसमध्ये काम करतात, एकाच ऑर्गनायझेशनमध्ये काम करतात, ओके, तर त्यांच्यामध्ये तेवढं प्रॉपर कम्युनिकेशन असणं गरजेचं आहे, संभाषण असणं गरजेचं आहे. ओके, ते समजा एका ग्रुपमध्ये काम करत असतील, ओके एका टीममध्ये काम करत असतील, ओके बघा काही गोष्टीमुळे मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं किंवा बघा आपण म्हणतो ओके कधी आपण कोणाविषयी काही ऐकलं तर त्या परसेप्शन थ्रू आपण त्या व्यक्तीला बघत असतो, बरोबर आहे? मग अशा वेळेस काय होतं, समजा आपण त्या गोष्टी डिस्क्लोज केल्या नाहीत त्या व्यक्तीबरोबर, ओके, आणि ते आपले परसेप्शन्स जे आहेत किंवा आपला जो व्ह्यू पॉईंट आहे त्या व्यक्तीकडे बघण्याचा तो खूप स्ट्रॉंग होत जातो. ओके, तो खूप स्ट्रॉंग होत जातो. ओके, आणि एका पॉईंट ऑफ व्ह्यू एका पॉईंटला काय होतं की तुमचं आणि त्यांचं भांडण होऊ शकतं. ओके, सो सम व्हॉट इज नीडेड, येस इफेक्टिव कम्युनिकेशन इज नीडेड, बट कम्युनिकेशन इफ इट इज इनप्रॉपर देन व्हॉट विल हॅपन, येस श्युअरली टू पीपल मे गो कॉन्फ्लिक्टिंग. देन ऑनेस्टी. ओके, एनी रिलेशन विच एवर माइट बी ओके वन थिंग विच शुड ऑलवेज बी इन एनी रिलेशन एनी इंटरपर्सनल रिलेशन राइट फ्रॉम द इंटरपर्सनल रिलेशनशिप एट वर्क प्लेस टिल द फ्रेंडशिप वन थिंग विच शुड बी देयर इज ऑनेस्टी. ओके, वन थिंग विच शुड बी देअर इज ऑनेस्टी. ओके, मीन्स येस इफ यू लाय ऑर हाईड एनीथिंग. ओके, इफ यू लाय ऑर हाईड एनीथिंग अँड इन फ्युचर इफ युअर पार्टनर or the person with whom you have interpersonal relationship, that is your friend or the person, your colleague, okay, if they come to know that this person, okay, if they come to know that this person, okay, has hidden something, okay, has kept something confidential, okay, or kept us away from some fact, okay, if they come to know, what will happen? Definitely it will be conflicting. Okay, bagha, for example, okay, tumcha best friend ni kutli tari gosht tumcha pasun lapun thevli kiwa tumchyashi te khota bolle. ओके, आणि फ्युचरमध्ये ओके एक 15-20 दिवसानंतर तुम्हाला ती गोष्ट कळली
कोणीतरी थर्ड पार्टीने येऊन तुम्हाला ती गोष्ट सांगितली, ओके, जी गोष्ट तुमच्या फ्रेंडने तुम्हाला सांगणे गरजेची होती ती कुठल्या तरी थर्ड पार्टीने सांगितली, ओके. अशा वेळेस, ओके, जेव्हा तुम्हाला समजतं की तुमच्या फ्रेंडने ते सांगणं गरजेचं होतं पण हे थर्ड पार्टीकडून आपल्याला कळालेलं आहे, ओके, ह्या फेजमध्ये तुम्हाला कसं वाटेल? ओके, येस, यू विल फील व्हेरी बॅड, ओके, अँड येस, शुअरली यू विल नॉट ट्रस्ट युअर फ्रेंड हॅन्स मोर, ओके, यू विल नॉट ट्रस्ट युअर फ्रेंड हॅन्स मोर, इजंट इट? सो रिमेंबर, सी, एव्हरी प्रॉब्लेम हॅज अ सोल्युशन, एव्हरी प्रॉब्लेम हॅज अ सोल्युशन. ऑलवेज थिंक बिफोर यू स्पीक, ओके, जेव्हा तुम्ही बोलणार आहात त्याच्या आधी विचार करा, ओके, न विचार करता बोलू नका. अँड ऑलवेज ट्रान्सपरन्सी इज इम्पॉर्टंट इन रिलेशनशिप, ट्रान्सपरन्सी इज इम्पॉर्टंट इन टू एनी रिलेशनशिप, ओके, मीन्स whatsoever is there into your mind, okay, whatsoever emotions you do have, whatsoever feelings you have, share with your partner or share with your friends, okay, with the people with whom you have strong bond, okay. Due to this, what will happen? Yes, surely, okay, when you are honest into your relationships, okay, when you are honest into your relationship, definitely somewhere, yes, you are able to uplift your relationship. Or else what will happen? Yes, if you hide something, okay, if you lie something, okay, and surely, okay, when you lie or hide something from your partner or your friend or anybody, what will happen? Surely what will happen? Yes, whenever it will be disclosed to your friend, okay, if your friend comes to know about this thing, what will happen then? Yes, surely it will badly, okay, surely it will badly affect your relationship with that person, okay, it will affect the relationship with that person. And due to this, what will happen? Yes, surely your relationship will enter into conflicting phase, ओके, तुमची जी रिलेशनशिप आहे त्या व्यक्तीबरोबर ती कॉन्फ्लिक्टिंग फेजमध्ये जाईल, ओके, आणि ह्याचा परिणाम म्हणजे, ओके, तुमचे फ्रेंड, तुमचा पार्टनर किंवा ज्याच्याबरोबर तुमचं इंटरपर्सनल रिलेशनशिप आहे, ओके, ते इंटरपर्सनल रिलेशनशिप तिथेच स्टॉप होईल, ओके. देन स्टे काम, ओके, स्टे काम, सी, do not overreact on petty things in relationship. Stay calm, be a little more adjusting, be the first one to say sorry. It will solve half of your problems. Okay, see, stay calm, shant raha, okay. Now what stay calm means to you? Stay calm means, yes, what you are required to do here. Yes, whenever small things happen into the relationships, okay, whenever small things they do happen into relationship, okay, if दे आर प्रिटी बबल्स, ओके, छोटे गोष्टी असतील, एकदम छोट्या गोष्टी असतील, ओके, जर तुम्ही तिथल्या तिथं त्या सोडून दिल्यात, इग्नोर केल्यात, ओके, किंवा माफ केल्यात, ओके, बघा काय होतं,
की आपलं फ्रेंड असेल, आपलं पार्टनर असेल किंवा कोणीही ज्याच्याबरोबर आपलं इंटरपर्सनल रिलेशनशिप आहे, ओके, ह्यांनी समजा छोट्याशा चुका केल्या, ओके, छोट्याशा चुका केल्या, ओके, ट्राय टू इग्नोर इट, ओके, माफ करा त्या व्यक्तीला, ट्राय टू इग्नोर इट, ओके, बिकॉज इफ यू ओवर रिॲक्ट ऑन इट, इफ यू ओवर रिॲक्ट ऑन इट, वॉट विल हॅपन वेन देर इज अ ट्रबल, ओके, इफ यू लुक ॲट इट लाईक अ बबल, देन येस शुअरली इट विल डिसॲपियर, ओके, बट इफ यू ओवर रिॲक्ट ऑन इट, इफ यू ओवर रिॲक्ट ऑन इट, शुअरली इट विल बी रिझल्टिंग इन टू, ओके, इट विल बी रिझल्टिंग इन टू लाँग लास्टिंग प्रॉब्लेम्स, ओके, विच कॅन स्पॉइल युअर इंटरपर्सनल रिलेशनशिप, ओके, सी कॉन्फ्लिक्ट ऑलवेज स्पॉइल्स युअर इंटरपर्सनल रिलेशनशिप. सो फर्स्ट थिंग इज स्टे काम, शांत राहून दुसऱ्या व्यक्तीला ऐकणे, ओके, बी अ लिटिल मोर ॲडजस्टिंग, बी अ लिटिल मोर ॲडजस्टिंग मीन्स वॉट, येस, वॉट यू आर रिक्वायर्ड टू डू, यू आर रिक्वायर्ड टू ॲडजस्ट, ॲडजस्ट मीन्स वॉट, येस, वॉट यू आर रिक्वायर्ड टू डू, येस, वेन एवर यू थिंक दॅट अ पिटी डिस्प्यूट इट विल बी स्ट्रेस टुवर्ड्स कॉन्फ्लिक्ट, इट कॅन अफेक्ट युअर इंटरपर्सनल रिलेशनशिप, ओके, बी काइंड टू से सॉरी, बी काइंड टू से सॉरी, ओके, वॉट हॅपन्स देन, येस, वेन यू आर फर्स्ट टू से सॉरी, द अदर पर्सन फील्स व्हेरी नाईस, वाय, बिकॉज येस यू वॉन्ट टू कंटिन्यू दॅट इंटरपर्सनल रिलेशनशिप, ही बिकम्स अवेअर ऑफ दॅट, ओके, बघा, स्टे काम म्हटलं, स्टे काम म्हणजे शांत रहा, ओके, विचार करा त्या गोष्टीबद्दल, ओके, विचार करून, ओके, समजा ती इम्पॉर्टंट नसेल सोडून द्या, ओके, आणि तुम्ही सॉरी म्हणायचं दुसऱ्या व्यक्तीला, ओके, तुम्ही पहिल्यांदा सॉरी म्हटल्यामुळे काय होतं बघा, तुम्हाला ती ते इंटरपर्सनल रिलेशनशिप जर महत्त्वाची असेल तर सॉरी म्हणा, ओके, सॉरी म्हटल्याने काय होतं की दुसरा जो व्यक्ती आहे ज्याच्याबरोबर तुमची छोटंसं क्वारल झालं असेल, डिस्प्यूट झालं असेल, त्या व्यक्तीला समजतं की ह्या व्यक्तीला आपण इम्पॉर्टंट आहोत, ओके, यामुळे काय होतं की येस तुमचं पॅचअप होतं आणि इट विल रिझल्ट इन टू, येस, इट विल रिझल्ट इन टू कीपिंग ऑफ युअर इंटरपर्सनल रिलेशनशिप. नेक्स्ट कॉज इज फॉरगिविंग. An individual needs to be a little more forgiving in relationship. Do not drag issues unnecessarily. Fighting over small issues is foolish and makes the situation all more worse. See, the person who is not good at forgiving, surely his interrelationship will not be good. Okay, बघा, माफ करणे ही एक ॲक्टिव्हिटी आहे, ही एक कला आहे, ही त्या व्यक्तीला जमली पाहिजे. ओके, जर त्याला माफ करणं जमत नसेल तर काय होऊ शकतं? ओके, शुअरली त्याचे जे इंटर रिलेशनशिप आहेत कोणाही बरोबर, ओके, ते व्यवस्थित जुळू शकणार नाहीत. ओके, अननेसरी छोट्या छोट्या गोष्टींमुळे जर तो ड्रॅग करत असेल गोष्ट, ओके, ओढून ताडून मोठी करत असेल, ओके, अशा व्यक्तीही कॉन्फ्लिक्टिंग होऊ शकतात. ओके, सो फॉरगिविंग, इफ ही इज नॉट वेल एट फॉरगिविंग, देन इट कॅन बी अ cause of conflict. Then smile, as they say, smile is a curve
that makes everything straight. Flash your smile more often. It works. Take care of your facial expressions while interacting with other person. Okay, see, smile. Silence and smile. These are the two weapons. Okay, silence and smile. These are the two weapons which always should be there into any personality. Okay, smile and silence. Okay, हे जे दोन हत्यारं आहेत ही प्रत्येक व्यक्तीमध्ये असली पाहिजेत. ओके, का? कारण की जर ही दोन वेपन्स असतील तर तो पूर्ण जगाला जिंकू शकेल. इथपर्यंत आहे ते. सी युअर फेशियल एक्सप्रेशन्स, युअर फेशियल एक्सप्रेशन्स दे आर व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, वेन वी कन्सिडर फेशियल एक्सप्रेशन्स, येस, फेशियल एक्सप्रेशन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, वाय दे आर इम्पॉर्टंट? येस, फेशियल एक्सप्रेशन्स दे आर इम्पॉर्टंट बिकॉज, येस श्युअरली, मेनी ऑफ द और 70% ऑफ द कम्युनिकेशन इट इज डिपेंडेंट अपॉन बॉडी लँग्वेज. इट इज डिपेंडेंट अपॉन बॉडी लँग्वेज. ओके, इफ युअर बॉडी लँग्वेज इज गुड, इफ युअर फेशियल एक्सप्रेशन्स आर इक्वल टू द वर्ड्स विच यू स्पीक, श्युअरली, ओके, इट कॅन बिल्ड अप इंटरपर्सनल रिलेशनशिप और इट विल अफेक्ट इट. देन टाईम, टाईम प्लेज अन इम्पॉर्टंट रोल इन द रिलेशनशिप. ओके, इंडिव्हिज्युअल्स शुड स्पेंड टाईम, ॲडिक्युएट टाईम. ओके, फ्रस्ट्रेशन अरायजेस वेन पीपल आर नॉट एबल टू गिव्ह टाईम टू अदर पीपल. ओके, इवन इन ऑर्गनायझेशन इंडिव्हिज्युअल्स मस्ट स्पेंड क्वालिटी टाईम विथ देअर को वर्कर्स टू स्ट्रेंथन द बॉन्ड अमॉंग देमसेल्व्स. With this, we conclude today's lecture. Thank you. Ways of dealing with conflict in interpersonal relations. Okay, means what are the different ways, okay, through which we can deal with the conflict in a successful manner which arises into interpersonal relations. Okay, म्हणजे जेव्हा आपण interpersonal relations, okay, चा विचार करतो तेव्हा कोणकोणते वेगवेगळे मार्ग आहेत ज्याच्या थ्रू समजा तुमच्या इंटरपर्सनल रिलेशनशिपमध्ये कुठला कॉन्फ्लिक्ट झाला तर त्याच्या थ्रू तुम्ही डील करू शकाल. ओके, नाव लेट सी वन बाय वन व्हॉट आर द डिफरंट वेज, ओके, थ्रू विच यू कॅन गेट आउट ऑफ द कॉन्फ्लिक्ट और यू कॅन सक्सेसफुली डील विथ द कॉन्फ्लिक्ट विच अरायझेस इन टू इंटरपर्सनल रिलेशन्स. ओके, द फर्स्ट थिंग इज फर्स्ट ऑर्गनायझेशन. ओके, मीन्स वॉट इज इट? येस, फॉर इंडिव्हिज्युअल्स ऑर्गनायझेशन शुड ऑलवेज कम फर्स्ट अँड ऑल अदर पर्सनल इंटरेस्ट मस्ट टेक अ बॅक सीट. फायटिंग विथ फेलो वर्कर्स ऑन पेटी इश्यूज इज चाइल्डिश. बी प्रोफेशनल, डू नॉट टेक थिंग्स टू हार्ट ॲट द वर्क प्लेस ॲज नो वन इज वर्किंग फॉर हिमसेल्फ और हरसेल्फ. यू माईट नॉट लाईक समवन एल्स स्टाईल ऑफ वर्किंग बट रिमेंबर अल्टिमेटली द ऑर्गनायझेशन मस्ट benefit out of it. See, first organization means what? Means, okay, always the organization or the workplace where you are working, okay, always the organization or the workplace in which you are working, it should be the first or priorities one. Okay, manje jeva tumhi, ओके, कुठल्याही गोष्टीचा विचार करता पहिल्यांदा ऑर्गनायझेशन किंवा आपलं वर्क प्लेस जिथे आपण काम करतो, ओके, ती प्लेस जास्त इम्पॉर्टंट आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, बघा, वेज ऑफ डीलिंग विथ कॉन्फ्लिक्ट इन इंटरपर्सनल रिलेशन्स, ओके, हे बघतो आहे आपण. त्याच्यामध्ये पहिलं काय सांगितलं? फर्स्ट ऑर्गनायझेशन. फर्स्ट ऑर्गनायझेशन म्हणजे काय? की प्रायोरिटी कोणाला द्यायची आपण? तर ऑर्गनायझेशनला किंवा त्या वर्कप्लेसला जिथे आपण काम करतो आहे. ओके, द इन्स्टिट्यूट विथ हुम वी आर वर्किंग,
द ऑर्गनायझेशन इन विच वी आर वर्किंग और लिटरली ओके वॉट वी से इज वर्क प्लेस ओके वी शुड ऑलवेज बी प्रायोरिटाइजिंग दैट वर्क प्लेस ओके ऑलवेज वी शुड बी प्रायोरिटाइजिंग दैट वर्क प्लेस ओके सो फॉर इंडिविजुअल्स For individuals, yes, always the organization should always come first and all the personal interest must take a back seat. Okay, means whenever an individual, he is working into some organization. Okay, see what happens? Okay, the individual always care about personal interest, how I will be benefited. Okay, how I will be benefited. Okay, see if you think that okay in your workplace okay or within your workplace whenever you will be having interpersonal relations it should not be conflicting ones okay first thing what you should be doing yes organization is important organization is priority for me okay this should be always be your thinking okay and all other personal interest okay all the personal interest or other thing which you want to achieve okay they should be secondary ones okay bagha jeva tumhi ekhadya organization madhe kaam karta hai tema kay kele paije tumhi kiwa kay karana garjeche ahe tar organization first ahe organization aplyala priority ne organization cha benefit bagaycha ahe personal interest astil ki or short fayde je mhanto aplyala okay short benefits okay he secondary asle paijet okay fighting with fellow workers on petty issues is childish okay see for small things for small interests if you are fighting with your colleagues okay this is not good okay though okay you are working in the same workplace still okay the colleagues okay if you are hurting the colleagues for small issues okay that is not good or that is not ethical from okay the organization viewpoint actually okay bakhas tumhi jeva ekatrit kaam karat astat ekha workplace madhe kaam karat astat okay workplace madhe kaam karat astana tumcha barobar je kaam kartat tumche je colleagues ahet tya colleagues barobar okay chhota chhota goshtim varti vad nirman hu ne yasathi tumhi prayatna karaycha ahe okay kiwa chhota chhota goshtin cha vichar karun jar tumhi tyancha barobar bhandat asal te literally childish ahe mhanje kay बालिश आहे ओके बी प्रोफेशनल येस बी प्रोफेशनल मीन्स ओके वेन एवर सम टास्क इज असाइन टू यू ओके फोकस ऑन दॅट टास्क ओके इरिस्पेक्टिव ऑफ अदर थिंग्स ओके वॉट समवन विल बी सेईंग अबाउट अस वॉट अदर थिंग्स अबाउट अस ओके डिस्पाइट ऑफ thinking on these issues what you do is yes prioritize your work okay baga tumhala ekada task dilela asel okay ta task varti jast focus kara okay ta task varti jast focus kara okay kiwa barach vai ka hota tar kon aplya baddal kay vichar karte ya vicharatas apan kay karto is it आपला वेळ वाया घालवतो ओके त्यापेक्षा काय करायचं आहे तर येस शुअरली कशाप्रकारे आपण सो बी प्रोफेशनल कॉन्सन्ट्रेट ऑन युअर टास्क ओके दिस इज अ थिंग देन डू नॉट टेक थिंग्स टू हार्ड ॲट द वर्क प्लेस ॲज नो वन इज वर्किंग फॉर हिमसेल्फ फॉर हरसेल्फ सी वॉट हॅपन्स मेनी ऑफ द टाईम द टास्क आर अलॉटेड टू यू इजंट इट ओके द टास्क इज अलॉटेड टू यू नाव हू अलॉट्स दॅट टास्क येस युअर सुपिरियर अलॉट्स इट्स टू यू राईट ओके नाव whenever tasks are allotted to you okay whenever the tasks are allotted to you what is important yes you should be following the deadline which is given by your superior to you
ओके फॉर एक्झाम्पल ओके बघा काय होतं ऑर्गनायझेशन म्हटल्यानंतर आपले सुपिरियर्स आपल्याला टास्क देणार बरोबर आहे टास्क आपल्याला दिलं जातं ओके आता टास्कबरोबर आपल्याला एक डेडलाईन दिलेली जाते ओके टास्कबरोबर आपल्याला एक डेडलाईन दिली जाते म्हणजे ते टास्क कधीपर्यंत कंप्लीट करायचं आहे ती डेट इश्यू केली जाते बरोबर आहे सो ऑलवेज ओके व्हॉट वी शुड बी थिंकिंग येस व्हेनेवर समवन अलॉट्स अस विथ द वर्क व्हेनेवर समवन अलॉट्स अस विथ अ वर्क ओके अ डेडलाईन इज इश्यूड इरिस्पेक्टिव ऑफ द टास्क ओके व्हॉट वी शुड डू येस ॲज पर द डेडलाईन वी शुड गेट आवर वर्क कंप्लीटेड ओके देन You might not like someone else's style of working, but remember, ultimately the organization must benefit out of it. Okay? See, whenever we are working in the workplace, okay, few of them are superiors to you, few of them are subordinates to you, some of them are colleagues to you. Okay? See, everybody has a distinct style of working. ओके जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशनमध्ये काम करत असता ओके काही जणं तुमच्यावरती काम करत असतात ज्यांना आपण सुपिरियर म्हणतो काही जणं तुम्हाला कनिष्ठ असतात जे तुमच्या हाताखाली काम करत असतात त्यांना आपण काय म्हणतो तर सबॉर्डिनेट्स असं म्हणतो काही जणांबरोबर तुम्ही काम करत असता तुमच्या हॉरिझॉन्टल ते काम करत असतात त्यांना आपण काय म्हणतो कलिग्ज असं म्हणतो ओके आता जेव्हा हे सर्व व्यक्ती तुमच्याबरोबर एकाच वर्कप्लेसमध्ये काम करत असतात बघा काय होतं की माणसाच्या बिहेवियरनुसार माणसाच्या स्टाईलनुसार त्यांच्या क्वालिटीनुसार त्यांचं जे वर्किंग आहे किंवा वर्क मेथड जी आहे ती वेगळी असू शकते ओके ती वेगळी असू शकते ओके सो व्हेन वी थिंक अबाउट इंडिव्हिज्युअल्स ओके सी दिस पीपल दे हॅव डिफरंट स्टाईल of working okay you have your different style of working okay see you are no one to obstruct point out the working of other person if you point out the working of other people then it will be bad for you because it will be conflicting ones okay bagha ऑर्गनायझेशनमध्ये काम करत असताना प्रत्येकाची वेगळी स्टाईल असते काम करण्याची बरोबर आहे ओके आता काही जण वेगळ्या पद्धतीने काम करत आहे असं तुम्हाला जाणवलं ओके आणि तुम्ही केलात त्यांच्याशी बोलायला तुम्ही त्यांना म्हणालात की हे बरोबर नाही अशा प्रकारे करत नाहीत काम ओके काय होऊ शकतं तुमच्यात आणि त्यांच्यात वाद निर्माण होऊ शकतो ओके सो फोकस ऑन युअर वर्क अँड ऑलवेज थिंक दॅट organization is the priority okay then the second way of dealing with conflict in interpersonal relations is an individual ought to respect his colleagues treat your fellow workers as members of your extended family ignoring minor issues help in avoiding conflict in interpersonal relationship try to understand your colleagues point of view as well See, when we were studying the features of interpersonal relationship itself, okay, one thing on which we have focused is respect, okay. See, many of the time we have heard, give respect and take respect. Is it correct? Yes, it is correct. Baga, adar, kyun respect je mhanto apan? Okay, baryaach vela apan aikto ki, apan जर दुसऱ्याला आदर दिला तर तो व्यक्ती आपल्याला आदर देतो बरोबर आहे आपण दुसऱ्याला दुसऱ्याची रिस्पेक्ट केली तर ते आपलं रिस्पेक्ट करतात बरोबर आहे रिस्पेक्ट एक्सपेक्टेड आहे का येस शुअरली आहे कारण की जेव्हा आपण ऑर्गनायझेशनचा विचार करतो ओके बघा तुमच्या हाताखाली काम करत आहेत म्हणून तुम्ही त्यांचा डिसरिस्पेक्ट करणार आणि
तुम्ही ज्यांच्या हाताखाली काम करताय तुमच्या सुपिरियर्सचा फक्त रिस्पेक्ट करणार. ओके, दिस इज नॉट द एक्सपेक्टेड बिहेवियर फ्रॉम युअर व्यू पॉईंट. ओके, सी, वेन एवर यू आर वर्किंग इन टू द वर्क प्लेस, इन टू ऑर्गनायझेशन, ओके, फ्यू ऑफ द पीपल दे वर्क अंडर यू, फ्यू ऑफ द पीपल दे वर्क अबव यू, फ्यू ऑफ द पीपल वर्क हॉरिझॉन्टल टू यू. ओके, डिस्पाइट ऑफ देअर डेजिग्नेशन, एवरीबडी इज इम्पॉर्टंट फॉर द ऑर्गनायझेशन फ्रॉम दिस व्यू पॉईंट. ओके, फ्रॉम द ब्रॉड व्यू पॉईंट, वेन एवर यू लुक ॲट द पीपल, श्युअरली यू गो ऑन रिस्पेक्टिंग. ओके, सो वॉट यू आर रिक्वायर्ड टू डू, येस, रिस्पेक्ट युअर कलिग्स. ओके, वेन यू रिस्पेक्ट दॅम, दे विल रिस्पेक्ट यू. ओके, अँड श्युअरली यू कॅन बी अ पर्सन हु विल अवॉइड द कॉन्फ्लिक्ट. ओके, दॅन अवॉइड लॉबिंग ॲट द वर्क प्लेस. Okay, an individual should keep his personal and professional life separate. Do not favor anyone just because you like the individual concerned or you know him personally. At work, every employee, irrespective of his family background and relation with the management, needs to be treated as one. See, it is always advised that, okay, your personal life and professional life, it should stand separated. Means what? Okay, carrying your professional life when you enter your house, or carrying your personal life whenever you enter into the organization. What happens? Yes, there will be lobbying. Okay, see, everything will coincide with each other. Okay, if you carry your personal life at your workplace, your work will not be completed in time. Okay, because we will be thinking or rethinking on the personal life itself. Okay, carrying your professional life when you enter your home, yes, you will not be able to give quality time to your family members. Okay, so what you are required to do? Yes, you are required to have a space between your personal life and professional life. Okay, काय करायचं बघा, पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ जी आहे ती सेपरेटेडच असली पाहिजे. सेपरेटेड असली पाहिजे म्हणजे पर्सनल लाईफ घेऊन प्रोफेशनल प्लेसकडे यायचं नाही, प्रोफेशनल लाईफ घेऊन हाऊसमध्ये जायचं नाही. ओके, का होईल नाही तर, येस, दोन्ही लाईफ जे आहेत ते एकमेकांना त्यांची टक्कर होईल आणि येस, तुम्ही दोन्ही लाईफमध्ये सॅटिस्फाईड नसाल. रिमेंबर, देअर इज अ डिफरन्स बिटवीन बीइंग ॲग्रेसिव्ह अँड रूड. अ सेन्स ऑफ कॉम्पिटिशन इज एसेन्शियल अमॉंग एम्प्लॉईज, बट मेक शुअर यू अडॉप्ट हेल्दी मीन्स टू प्रूव्ह युअर सेल्फ. Jealousy, backbiting, criticism, blackpulling give rise to disagreements among individuals and spoil their relationships. See, when you are working at a workplace, always keep this thing in mind that, yes, surely. See, some kind of competition, some kind of competitiveness, okay, always will be there when you are working with the same designation people. But always think, okay, positively, okay. See, yes, you need to succeed, okay, you need to succeed, you need promotions and all those things, okay, but whenever we are doing anything to prove our superiority, okay, to move towards promotion and all, what always you should be doing, surely you should avoid unhealthy means. You should avoid unhealthy means. Means what? Yes, you should avoid jealousy, backbiting, criticism, leg pulling, all these activities.
Because due to this, there will be surely disagreement between you and your colleague, which will definitely result into spoiling of the relationships. Okay? बघा, जेव्हा आपण ओके जेव्हा तुम्ही काम करत असता, एक काइंडचा कॉम्पिटिशन असतो तुमच्या कलिग्स बरोबर, बरोबर आहे? तुम्हाला प्रमोशन्स मिळवायचे असतात, तुम्हाला ओके सुपिरियरिटी मिळवायची असते, या सर्व गोष्टी असतातच. ओके, आता ती सुपिरियरिटी मिळवण्यासाठी किंवा प्रमोशन मिळवण्यासाठी एफर्ट्स तुम्ही घ्यायचे असतात. ओके, कोणते एफर्ट्स घ्यायचे? तर तुमचं जे काम आहे, तुमचं जे टास्क आहे, तुम्ही कसं छान प्रकारे परफॉर्म करताय, त्याच्यामध्ये कशी क्वालिटी आहे, तुम्ही कसं इफेक्टिवली किंवा इफिशियन्सीने काम करताय. ओके, ह्या सर्व गोष्टींचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. बट बऱ्याच वेळी काय होतं की पुढं जाण्यासाठी कोणाला तरी आपण इतकं मागं ढकलून देतो की येस तो व्यक्ती परत पुढे येणार नाही, हे न करता. ओके, बघा बऱ्याच वेळ काय होतो, आणि जेलस फील करणे, कोणाच्या तर मागे काहीतरी त्याच्याबद्दल वाईट साईड बोलणे, ओके त्याला क्रिटिसाईज करणे, ओके त्याला जे आपण मराठीमध्ये म्हणतो पाण्यात पाहणे, ओके तो आपला शत्रूच आहे अशा प्रकारे विचार करणे, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत किंवा पायखीची वृत्ती जी आहे, ओके ह्या सर्व गोष्टीमुळे काय होऊ शकतं, तर तुमचं जे रिलेशन आहे ते स्पॉइल होऊ शकतं. ओके, व्हॉट यू शुड बी डुईंग, येस अवॉइड ऑल दिस थिंग, सी थ्रू द क्वालिटी ऑफ वर्क विच यू आर डुईंग, ओके शुअरली यू विल बी प्रमोटेड, ओके यू विल बी गेटिंग दॅट सुपिरियरिटी अँड ऑल. सो रिमेंबर ऑलवेज, येस you should be aggressive but you should not be rude. Okay, then think before you speak. Yes, think before you speak. Always we have heard this slogan or phrase since our childhood, right? Okay, whenever we are thinking something, okay, why it is important thinking before we speak? Okay, because once the words they are out from our mouth, okay they can't be taken back. Okay, bagha bolnyapurvi vichar karava asa apan agdi lahanpanapasun aikto. Okay, why is it important? Yes, it is important. Ka karan ki ekda bollela shabd to parat apan ghiu shakat nahi, ani samja aplya kadun janun bujun asel kiwa जाणून बुजून असेल किंवा नकळत असेल, ओके आपल्याकडून एखादा शब्द गेला तो समोरच्याला हर्ट करू शकतो अगदी. ओके, सो ऑलवेज व्हॉट यू शुड बी डुईंग, यू शुड थिंक बिफोर यू स्पीक. डू नॉट हर्ट एनीवन. ओके, देर आर सेव्हरल अदर वेज टू एक्सप्रेस युअर डिस्प्लेजर ॲट वर्क. डू नॉट ओव्हर रिॲक्ट ॲट वर्क प्लेस, स्टे काम अँड कंपोस्ट. So what is needed? Yes, do not hurt anyone. There are several other ways to express your displeasure at work. Okay, see, hurting someone will not fetch the purpose of what you are doing. Okay, tumcha kaam konala tari hurt karun kadhihi complete honar nahiye. Okay, kyun workplace madhe jeva asto apan kutlyahi goshtivar te overreact vhayche nahiye. Okay, शांत बसायचं. ओके, सो ऑलवेज थिंक बिफोर यू स्पीक. ओके, देन अवॉइड बीइंग अरोगंट. ओके, बी पोलाइट टू एव्हरी वन, ग्रीट पीपल अँड डू एन्क्वायर अबाउट देअर वेलबींग. अ सिंपल स्माईल गोज अ लॉंग वे इन मॅनेजिंग कॉन्फ्लिक्ट्स अँड स्ट्रेंथनिंग इंटरपर्सनल रिलेशनशिप ॲट वर्क प्लेस. ओके, सी whenever you are okay, see whenever we are at a workplace, what we are required to do,
Yes, we are required to be polite to everyone. Okay. Then, when you meet people, greet them. Okay, greet them in the sense, wish them, for example, good morning, good afternoon, good evening, anything. Okay. And what you are required to do? Yes, you can have two or three words related to well-being. Okay, asking their well-being. Okay. Then, a simple smile. Okay, which always be working on managing conflict and strengthening interpersonal relationship at workplace. Okay, बघा जेव्हा तुम्ही काम करत असता, ओके, तिथे जे व्यक्ती असतात, तुमचे कलीग्स असतील किंवा ओके तुमच्याशी रिलेटेड असतील, काय करायचं आहे? एक ग्रीट करायचं आहे, गुड मॉर्निंग म्हणू शकाल, गुड आफ्टरनून, ओके, जो त्या वेळेला महत्त्वाचा असेल ते ग्रीट करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर काय करायचं आहे? तर एक स्माईल, ओके, येता जाताच तुम्ही स्माईल देऊ शकतात. ओके, काय चाललं आहे अशा प्रकारे थोडंफार विचारू शकता, सो दॅट तुमचं इंटरपर्सनल रिलेशनशिप कधीही स्ट्रॉंग राहील. इव्हॅल्युएट इश्यूज केअरफुली. Evaluate issues carefully. See, do not jump to conclusions. It is always better to sort out differences rather than fighting and spoiling the relationships. Voice your concerns in an open platform and try to reach to a conclusion mutually acceptable to all. Do not always see your own personal interests. See, what is the situation? Understand it. Okay, and always, besides coming on the conclusions, what you should be doing? Yes, you should try sorting out the differences which have arisen, the variations, differences which have arisen between you and that person. Directly don't go towards the conclusion. See what are the things. Carefully think on the issues and then, okay, try to sort it out. Bagha, evaluate issues carefully manje kay? Tar ekhadya goshtivarna direct nishkarshaparyant pochnyaparyant peksha, okay, ti goshta nemki kay ahe, ka ghadli, ओके, त्याच्यामागे कारण काय हे व्यवस्थित जाणून घेऊनच काय तुम्हाला डिसाईड करायचं ते करा. कारण की ओके, बऱ्याच वेळी जे दिसतं तसं जसं दिसतं तसं नसतं. ओके, कान आणि डोळे, बघा बऱ्याच वेळी आपल्याला सांगितलं जातं कान आणि डोळे दोन्हीचं रिलेशन एकाच ठिकाणी लागलं पाहिजे. ओके, दोन्हीचं रिलेशन त्या जी गोष्ट आपण बघतो आहे, जी गोष्ट आपण ऐकली आहे, ते दोन्ही जर सेम असतील तरच त्याचं कन्क्लुजन काय असेल त्याच्यावरती जा. ओके, व्यवस्थित विचार करा आणि त्याच्यावरती वर्किंग करा. लर्न टू कंट्रोल युअर इमोशन्स. ओके, लर्न टू कंट्रोल युअर रिलेशन्स. इमोशन्स मीन्स वॉट? ओके, सी, बिफोर अंडरस्टँडिंग द सिच्युएशन, इफ यू ब्रेक डाऊन, before understanding the situation, if you break down, yes, you will not be in a phase to listen to anyone. Okay, so what you are required to do? Yes, you are required to carefully, okay, control your emotions, hear what the person want to say, be clear with the situations. Okay, so for this you should be emotionally balanced. If there is emotional imbalance, then you will not be in the situation to deal with the situation itself. Okay? बघा, भावनेवर कंट्रोल असला पाहिजे तुमच्या. ओके, जर इमोशनल इम्बॅलन्स झाला असेल तर काय होईल की सिच्युएशन काय आहे ते आपण जाणून घेऊ शकणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्या सिच्युएशनमधून मार्ग काढताच येणार नाही. बरोबर आहे? ओके, देन इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. Communicating effectively reduces the chances of errors and eventually manages conflicts amongst
employees at the workplace. See, when if you think about two people, see, when their interpersonal relationship will be strong, yes, when the communication between these two people, it will be strong. Okay, so not frequent, but okay, but go on communicating with the other person. Okay, when you communicate properly, okay, with all respect, with your colleagues, with everybody at your workplace, surely your interpersonal relationship will be that strong. Baga, communication, संभाषण, तुमचं वर्कप्लेसमधल्या सगळ्या व्यक्तींबरोबर, म्हणजे तुमचे कलीग्स असतील, तुमचे सुपिरियर असतील, तुमचे सबॉर्डिनेट्स असतील, यांच्याबरोबर जर प्रॉपर असेल, व्यवस्थित असेल, तर काय होऊ शकेल? शुअरली याच्यामुळे शुअरली याच्यामुळे ओके तुमचे इंटरपर्सनल रिलेशनशिप कधीही स्पॉइल होणार नाही. सो दीज आर ऑल द वेज. फर्स्ट ऑर्गनायझेशन, दॅट इज यू शूड प्रायोरिटाईज युअर ऑर्गनायझेशन. ओके, यू शूड रिस्पेक्ट युअर कलीग्स. यू शूड नॉट मिक्स युअर पर्सनल लाईफ विथ प्रोफेशनल लाईफ. यू शूड नॉट बी अग्रेसिव अँड रूड. यू शूड ऑलवेज थिंक बिफोर यू स्पीक. यू शूड नॉट बी अरोगंट. येस, यू शूड केअरफुली इव्हॅल्युएट द सिच्युएशन्स. यू शूड कंट्रोल युअर इमोशन्स. And there should be effective communication.